कोल्ड्रिफ कफ सिरप बनवणाऱ्या कंपनीच्या मालकाला अटक करण्यात आली आहे। श्रीसन फार्माचे मालक रंगनाथन गोविंदन यांना मध्य प्रदेशमधल्या एसआयटीनं चेन्नईमध्ये पहाटे अटक केली। रंगनाथन गोविंदन यांच्यावर पोलिसांनी 20,000चं बक्षीस जाहीर केलं होतं। छिंदवाडा एसपी अजय पांडे यांनी अटकेची माहिती दिली आहे। कोल्ड्रिफ पाठोपाठ इतर 2 औषधांमध्ये विषारी घटक आढळलेत। अन्न आणि औषध प्रशासनाकडून औषध विक्रेत्यांना सतर्कतेचे आदेश देण्यात आलेत। रेस्पी फ्रेश टीआर आणि री लाईफ औषधांचा याच्यामध्ये समावेश आहे। दोन्ही औषधं गुजरातमधल्या कंपन्यांची असल्याची माहिती मिळते आहे।